friends, welcome to my YouTube channel DHAWARE'S Physics. In this video we are going to study the last application of the circular motion, that is the conical pendulum. बाळांनो तुम्ही ऐकलं असेल conical pendulum, simple pendulum, spring pendulum, physical pendulum. All these are the types of pendulum. So first of all we should know what is mean by the pendulum. पहिल्यांदा या conical pendulum स्टडी करण्याच्या पूर्वी आपल्याला या पेंडुलम वर्डचा अर्थ माहिती करून घ्यावा लागेल. लक्षात घ्या की पेंडुलम काय असते, कारण कोनिकल पेंडुलम, सिंपल पेंडुलम, स्प्रिंग पेंडुलम, ऑल these are the types of pendulum. So first of all we will see what is mean by the pendulum. तर बघा मी इथे लिहिलोय की पेंडुलम काय असते, what is mean by the pendulum. त्याच्याकडे चालत आपण. पेंडुलम काय, अकॉर्डिंग टू द थिअरी ऑफ फिजिक्स. फिजिक्सची थिअरी काय सांगते बाळांनो, काय सांगते, हेवी पॉइंट मास. काय म्हणते हे, हेवी पॉइंट मास सस्पेंडेड फ्रॉम रिजिड सपोर्ट. लक्षात ठेवायचं, सस्पेंडेड फ्रॉम रिजिड सपोर्ट. आणि हे खालचं महत्वाचं आता काय, बाय लॉंग. बघा काय म्हणते, बाय लॉंग मासलेस. पुन्हा परत आणखीन काय, इनएक्सटेन्सिबल स्ट्रिंग, इनएक्सटेन्सिबल अँड आणखीन काय असते तर फ्लेक्झिबल स्ट्रिंग कॉल्ड ॲज पेंडुलम. याला आपण पेंडुलम म्हणू शकतो बाळांनो. तर बघा एकदा पेंडुलम काय लक्षात आणू. पेंडुलम इज अ हेवी पॉइंट मास सस्पेंडेड फ्रॉम द रिजिड सपोर्ट बाय लॉंग मासलेस इनएक्सटेन्सिबल अँड फ्लेक्झिबल स्ट्रिंग. आता ह्याच्यातलं हे थेरी सांगते बाळांनो फिजिक्सचे की थेरॉटिकली पेंडुलम असा असतो, but practically it is not possible. Why it is not possible? बघा इथं दोन अपोजिट मीनिंग वर्ड एकत्र आहेत बाळांनो. कोणते, हेवी आणि पॉइंट मास. मला सांगा पॉइंटच्या साईडचं मास ते हेवी असू शकते का, नॉट पॉसिबल. म्हणून ही पहिली जी कंडिशन आहे ही पॉसिबल नाही. परत दुसऱ्यांदा म्हणते सस्पेंडेड फ्रॉम रिजिड सपोर्ट. रिजिड सपोर्ट म्हणजे काय, अशा ठिकाणून आपल्याला लटकवायचंय, सस्पेंड करायचंय जे तुटलं जाणार नाही. ठीक आहे, समजा ही कंडिशन पॉसिबल आहे. आणि थर्ड पुन्हा इम्पॉसिबल कंडिशन आहे. कशी बघा, ते म्हणते कसली स्ट्रिंग पाहिजे, बाय लॉंग अँड मासलेस. एक तर स्ट्रिंग लॉंग पण पाहिजे आणि पुन्हा ती मासलेस असावी. मासलेस स्ट्रिंग प्रॅक्टिकली तरी शक्य नाही. म्हणून बघा ह्या ज्या दोन मेन कंडिशन आहेत या पेंडुलमच्या फॉलो केल्या जात नाहीत बाळांनो. मग याला ऑप्शन काय, तर हेवी पॉइंट मास शक्य नाही, पुन्हा स्ट्रिंग अशी शक्य नाही, विच इज लॉंग अँड मासलेस हे पण शक्य नाही. म्हणून याला पर्याय काय, तर बाळांनो एक पर्याय असतो. या लोकांनी काय केलं, हेवी पॉइंट मासच्या ऐवजी एक काय केला, हेवी मेटल स्फिअर घेतलं. लक्षात घ्यायचा, हेवी स्फिअर. हे दुसरी तर काय पॉसिबल होती, ऍज इट इज ए सस्पेंडेड फ्रॉम रिजिड सपोर्ट बाय. काय करतात ह्याच्यामध्ये, लॉंग स्ट्रिंग तर घेतील पण मासलेसच्या ऐवजी काय, हॅव्हिंग निग्लिजिबल हॅव्हिंग किंवा वेटलेस म्हणण्याच्या ऐवजी काय म्हणता येईल त्याला, निग्लिजिबल मास, हॅव्हिंग निग्लिजिबल मास. आणि बाकीचे तर हे दोन्ही शक्य आहेत. समजा इनएक्सटेन्सिबल अँड फ्लेक्झिबल स्ट्रिंग, त्याला त्यांनी मग पेंडुलम म्हटलं. हा कसला पेंडुलम आहे, प्रॅक्टिकल पेंडुलम आहे. मग नीट लक्षात घ्या, पेंडुलम कशाला म्हणायचं, पेंडुलम इज अ हेवी स्फिअर. ज्याला आता सिंपल पेंडुलम किंवा कोनिकल पेंडुलम मध्ये त्या स्फिअरला हे लोक काय म्हणणार आहे, बॉब म्हणणार आहेत. लक्षात घ्यायचं. A heavy sphere means bob suspended from the rigid support by long mass, negligible mass आणि inextensible and flexible string called as the pendulum म्हणू शकतो आपण. पेंडुलम कसा आहे बाळांनो तुम्हाला बघायचं आहे. बघा प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन आपण असं दाखवू शकतो. इमॅजिन करा, हा जो आहे तो हा रिजिड सपोर्ट आहे. इथून आपण सस्पेंड केलं. रिजिड सपोर्ट म्हणजे तो तुटणार नाही असं आहे, लक्षात घ्यायचं. इथून सस्पेंड केलं, हा हेवी स्फिअर घेतला आपण. मग हा रिजिड सपोर्ट आहे, ही लेंथ ऑफ पेंडुलम आहे इथपर्यंत. हा जो बॉब आहे, ह्या स्फिअरला, हेवी स्फिअरला आपण काय म्हणणार आहे, बॉब आहे. हा जो बॉब आहे, ह्या बॉबच्या सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी पासून जिथून लटकवला त्याला आपण पॉइंट ऑफ सस्पेन्शन म्हणू. सो डिस्टन्स बिटवीन सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ दिस बॉब अँड पॉइंट ऑफ सस्पेन्शन इज कॉल्ड लेंथ ऑफ दिस पेंडुलम. मग हा पेंडुलम झाला बाळांनो. मग हा नेमका कसा मोशन परफॉर्म करणार आहे याच्यावर अवलंबून याच्या अनेक टाइप्स असतात. फॉर एक्झाम्पल इन केस ऑफ सिंपल पेंडुलम, आता मला सांगा आपण इथं सोडलाय बाळांनो, इथं पेंडुलम राहिला,
तर इथं हा बॉब इथंच राहणार आहे, कारण या पोझिशनला याच्यावरचा नेट फोर्स किती 0 आहे. मी जर हा असा इकडे डिस्प्लेस केला बघा, या पोझिशनला नेट फोर्स ऑन दिस बॉब इज 0. सो दिस पोझिशन ऑफ बॉब इज नोन ॲज द इक्विलिब्रियम पोझिशन. मग हा जर बॉब मी इक्विलिब्रियम पोझिशन पासून डिस्प्लेस केला म्हणजे इकडे ओढला आणि सोडून दिला, तर पहा तो असा वर्टिकल या उभ्या प्लेन मध्ये असा ऑसिलेट होत राहणार आहे या उभ्या प्लेन मध्ये. मग असा जो ऑसिलेट व्हायला, हे प्लेन कसं आहे उभं प्लेन आहे, असा ऑसिलेट झाला की याला आपण काय म्हणतो, इट इज नोन ॲज द सिंपल पेंडुलम. म्हणजे बघा, ज्यावेळेस हा बॉब आणि स्ट्रिंग वर्टिकल प्लेन मध्ये असे ऑसिलेट व्हायला सुरुवात होतील या टाइपचे असे ऑसिलेट झाले, तर याला आपण आता सिंपल पेंडुलम म्हणू शकतो. पण याच्या ऐवजी जर तुम्ही बॉबला आता असं फिरवायला सुरुवात केलं, काय या हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये असं फिरायला सुरुवात केलं या बॉबनं, बघा आता हे हॉरिझॉन्टल सर्कल आहे, या हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये या बॉबनं सर्क्युलर मोशन परफॉर्म करायला सुरू केलं असं या टाइपचं. मग याला मात्र आता काय म्हणायचं, कोनिकल पेंडुलम म्हणायचं. लक्षात घ्या, असा फिरला की सिंपल पेंडुलम, आणि या हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये असा फिरला की हा झाला कोनिकल पेंडुलम. मग बाळांनो, आता तुमच्या लक्षात आलंय की कोनिकल पेंडुलम मध्ये काय होतंय, हा जो बॉब आहे तो हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय, आणि ही उभी जी स्ट्रिंग आहे तेव्हा ती अशी या टाइपनं पळायला लागली. अशी पळाल्यानं काय होईल, ही स्ट्रिंग काय डिस्क्राइब करायली, कुठून मूव्ह होईल, अलॉंग द सरफेस ऑफ राईट सर्क्युलर कोन. एखादा कोन तयार करायला लागली, या राईट सर्क्युलर कोनच्या सरफेस वरून स्ट्रिंग अशी पळते. लक्षात घ्यायचं, म्हणजे स्ट्रिंग डिस्क्राइब्स द सरफेस ऑफ राईट सर्क्युलर कोन अँड दिस बॉब डिस्क्राइब्स काय करते, हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये सर्क्युलर मोशन डिस्क्राइब करतं. लक्षात घ्यायचं, तर अशा पेंडुलमला आपण काय म्हणू शकतो, इट इज नोन ॲज द कोनिकल पेंडुलम. मला वाटतं आता तुमच्या चांगलं लक्षात आला कोनिकल पेंडुलम काय असतंय ते. तर कोनिकल पेंडुलम काय असते, कोनिकल पेंडुलम इज अ स्पेशल टाइप ऑफ सिंपल पेंडुलम. बघा, कोनिकल पेंडुलम काय, it is the special type of simple pendulum in which bob describes the horizontal circle and string describes the cone. right circular cone च्या सरफेसच्या along string मूव्ह होते. आपल्याला डायग्राम काढायची झाली बाळांनो, त्याची तर आपण अशी काढू शकतो. बघा, आता पाहिलेला हा रिजिड सपोर्ट आहे, आणि हा जो बॉब आहे, दिस बॉब इज सस्पेंडेड फ्रॉम द रिजिड सपोर्ट. तुम्हाला कळाला, हा O झाला पॉइंट ऑफ सस्पेन्शन, S इज अ रिजिड सपोर्ट, आणि हे काय करणार आहे, हा नुसता पेंडुलम झाला. पण हा कोनिकल पेंडुलम असण्यासाठी बाळा तुला काय कळाले, महत्वाची कंडिशन काय, हा जो बॉब आहे तो काय झाला पाहिजे, हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये फिरला पाहिजे, अँड स्ट्रिंग शुड डिस्क्राइब द कोन. म्हणून बघा, आपल्याला या बॉबला काय करायचं, इथं असणार नाही. कोनिकल पेंडुलम साठी बॉब इकडून हे असं, हे जे हॉरिझॉन्टल सर्कल आहे, या हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार बॉब. लक्षात घ्यायचं. मग आता मी हॉरिझॉन्टल सर्कल जे ते मी डॉटेड लाईन मध्ये दाखवायचा प्रयत्न करतो, आणि या हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये आपला बॉब सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे, आणि स्ट्रिंग डिस्क्राइब्स द कोन. इथं काहीतरी अँगल असेल थीटा, याला इथं काय म्हणतात बघा, व्हर्टिकल क्रॉस सेक्शन घेतला आपण कोनिकल पेंडुलमचा, तर याला सेमी व्हर्टिकल अँगल म्हणता येईल. पुन्हा हा जो बॉब आहे, S रिजिड सपोर्ट, O पॉइंट ऑफ सस्पेन्शन, बघा L काय झाली, लेंथ ऑफ कोनिकल पेंडुलम, आणि हा जो उभा पार्ट आहे बाळांनो, याला आपण कोनिकल पेंडुलमची ऍक्सियल हाईट असं म्हणायचं. मग आता बघा ह्या टर्म्स पुन्हा एकदा, S काय बाळा, रिजिड सपोर्ट, काय हा रिजिड सपोर्ट, परत H काय, ऍक्सियल हाईट म्हणायचं, कुणाची, वर्टिकल, राईट वर्टिकल कोन असं म्हणू आपण. जो वर्टिकल सर्क्युलर कोन आहे त्याची हाईट आहे, ऍक्सियल हाईट आहे. L काय झाली, इट इज द लेंथ ऑफ पेंडुलम, बघा थीटा झाला सेमी व्हर्टिकल अँगल. या सगळ्या गोष्टी तुला माहिती असायला पाहिजे बाळांनो. पुन्हा एकदा तुझ्यासाठी रिपीट करायला लक्ष दे. S काय, रिजिड सपोर्ट, H काय, ऍक्सियल हाईट, थीटा काय, सेमी व्हर्टिकल अँगल, L ला म्हणायचं लेंथ ऑफ कोनिकल पेंडुलम. ओके, आले बाळा तुझ्या लक्षात. पुन्हा एकदा हे इम्पॉर्टंट आहे, कारण इथून पुढचे डेरिवेशन सगळे याच्यावर डिपेंड आहे. बघ काय काय, S मीन्स रिजिड सपोर्ट, H मीन्स ऍक्सियल हाईट, थीटा मीन्स सेमी व्हर्टिकल अँगल, L मीन्स लेंथ ऑफ द कोनिकल पेंडुलम. आणि पुन्हा एकदा हे जर सर्कलची रेडियस घेतली बाळा, याला काय म्हणता येईल आपल्याला, R असं म्हणता येईल. ठीक आहे. मग आता असं समजू बाळा की तुझ्या लक्षात आलंय की कोनिकल पेंडुलम मधल्या बेसिक टर्म्स काय काय असतात. काय काय, रिजिड सपोर्ट S, ऍक्सियल हाईट H,
लेंथ ऑफ कोनिकल पेंडुलम L, सेमी वर्टिकल अँगल थीटा आणि रेडियस ऑफ हॉरिझॉन्टल सर्कल दॅट इज R. मग या सगळ्या टर्म्स एकदा बाळा तुला कळाल्या की पुढचं काम सोपं आहे. बघा आता तुला विचार करायचा आहे कोनिकल पेंडुलम इज अ ऍप्लिकेशन ऑफ सर्क्युलर मोशन. मग बेटा ह्याच्यात तुला काय काढायला होऊ शकते? तुला असं काढायला होतील ह्या बॉबची लिनियर वेलॉसिटी काढ, ह्याची अँग्युलर स्पीड काढ, ह्याचा टाइम पिरियड काढ, ह्याची फ्रिक्वेन्सी काढ आणि विशेष म्हणजे शेवटीला दिस बॉब इज सस्पेंडेड फ्रॉम द रिजिड सपोर्ट. सो एकदा ज्यावेळेस ह्या बॉबला कुणालाही लटकवलं दोरीनं तर दोरीमध्ये काय असते? स्ट्रिंग मध्ये देयर इज टेन्शन अँड वी शुड हॅव टू कॅल्क्युलेट दिस टेन्शन. म्हणजे बेटा तुला टेन्शन सुद्धा काढायला होते. म्हणून पुन्हा एकदा डोक्यात नीट ठेव की तुला काय काय काढायचंय. याची लिनियर स्पीड काढायची, याची अँग्युलर स्पीड काढायची, याचा टाइम पिरियड काढायचा आहे, याची फ्रिक्वेन्सी काढायची आणि फायनली वी हॅव टू कॅल्क्युलेट द टेन्शन इन दिस स्ट्रिंग. ओके, आता हे डोक्यात ठेव बाळा आणि एक एक आपल्याला काढायचं असेल. कसं काढायचं बघा. मी असं म्हणतो ही O पोझिशन म्हणून आणि ही A पोझिशन म्हणून. मग आता बाळा विचार कर व्हेन बॉब इज ऍट पोझिशन A, ला असताना त्याच्यावर दोन मेन फोर्स ऍक्ट असतील. कोणते? एक डाऊनवर्ड डायरेक्शन ह्याच्यावर ऍक्ट होणार असेल W is equal to mj which is known as the weight of this bob which always act in vertically downward direction and other force acting on this bob is काय असेल? this tension, त्याला आपण T0 म्हणू. this tension T0 आणि तुला माहिती बेटा टेन्शन कुठं असते? टेन्शन इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द पॉइंट ऑफ सस्पेन्शन. सो दिस T0 इज डायरेक्टेड टुवर्ड्स द पॉइंट ऑफ सस्पेन्शन. ओके, मग तुला कळालं when bob is at position A there are two forces acting on the bob. First one, weight of this bob acting in vertically downward direction and second force is the tension in this string which is directed towards the point of suspension. ठीक आहे. चला आता आपल्याला काय कळालं बाळा? तुझ्या काय लक्षात आलं? दिस टेन्शन अँड वेट आर नॉट अलोंग द सेम डायरेक्शन. मग अशा वेळेस काय करतो आपण? जे तिरपै त्याला शक्यतो रिझॉल्व करायचा प्रयत्न करतो. सो वी आर गोइंग टू रिझॉल्व दिस टेन्शन इनटू टू म्युच्युअली परपेंडिक्युलर कंपोनेंट्स. मग कोणता कोणता असेल? एक कंपोनेंट आपण याचा कुठे घेणार? फर्स्ट कंपोनेंट इज अलोंग द डायरेक्शन ऑफ वेट. वेटच्या डायरेक्शन एक कंपोनेंट घेतला आणि दुसरा कंपोनेंट इकडं परपेंडिक्युलर घेतला. मग हा जर थीटा असेल तर ही ऍक्सियल हाईट आणि ही उभी लाईन पॅरलल आहे, हे त्यांची ट्रान्सव्हर्सल झाली. सो इट इज द अल्टरनेट अँगल थीटा. आणि थीटाला लागून टेन्शनचा जो कंपोनेंट आहे बाळा त्याला काय म्हणतो आपण? T0 cos थीटा. आणि जो थीटाच्या अपोजिट इथे येणार आहे म्हणजे हा, त्याला काय म्हणू आपण? T0, इट इज द T0 sin थीटा. चला मग काय कळालं तुला? व्हेन बॉब इज ऍट पोझिशन A दोन फोर्स होते, वेट आणि टेन्शन. मग या पोझिशनला आपण टेन्शनला रिझॉल्व केलं T cos थीटा, T sin थीटा. बेटा आता तुला हे चांगलं कळालं की हा T cos थीटाच का असतो? का असतो? थीटाचा ऍडजस्टंट कंपोनेंट आहे तो. ठीक आहे. चला मग T ला रिझॉल्व का केलं? काही काही लेकरे पळालो पुन्हा प्रश्न विचारतात नंतर काय सर या T0 ला का रिझॉल्व केलं? रिझॉल्व का करायचं हे मला कळालं नाही. का केलं तुझ्या लक्षात आलं? T0 इज नॉट अलोंग द डायरेक्शन ऑफ वेट. सो म्हणून याला आपण रिझॉल्व केलं. कसं रिझॉल्व केलं? त्याच्या वेटच्या अलोंग एक कंपोनेंट घेतला आणि त्याला परपेंडिक्युलर एक कंपोनेंट घेतला. इथपर्यंत कळालं बाळा? आता तुला थोडस पुढे जाऊन विचार करायचंय की कोणत्या कंपोनेंटचा काय रोल आहे. कोणालाही कळलं बेटा. हा कुठे लक्षात घे, हा कुठे ह्या वेटच्या अलोंग आहे बट अपोजिट इन डायरेक्शन. म्हणजे याचं काम काय आहे? टू बॅलन्स द वेट. म्हणजे बाळा तो आता रिकामा आहे. कशाला? एक इक्वेशन लिहायला. कोणतं इक्वेशन? दिस वेट इज इक्वल टू T cos थीटा. किंवा वी कॅन राईट कसं लिहिता येईल बघ, हे T cos थीटा इज इक्वल टू mg. अँड आता असंच दुसऱ्या एका इक्वेशनचा विचार कर. दुसरा कंपोनेंट कोणता आहे? हा T sin थीटा. कसा आहे T sin थीटा? This T sin theta is directed towards the center of this horizontal circle. आणि तुला माहिती बेटा जे फोर्स सेंटर कडे जातो त्याला काय म्हणतो आपण? सेंट्रिपेटल फोर्स. म्हणजे याचा अर्थ काय? या T0 sin थीटाचा इथं काय रोल आहे? इट विल प्रोव्हाइड द सेंट्रिपेटल फोर्स. सो मेन फंक्शन ऑफ दिस T0 sin थीटा इज टू प्रोव्हाइड द सेंट्रिपेटल फोर्स. सो वी कॅन राइट दिस इक्वेशन ऍज हे T0 sin थीटा is equal to mv square upon r. अनेक लेकर असतात बाळा ते काय विचारतात?
सर तुम्ही हे इक्वेशन कसं लिहिलं मला नाही कळालं. मला तू सर्क्युलर मोशन शिकला ना, शेवटला आहे ना सर्क्युलर मोशनच्या, आता तुला कळायला पाहिजे. काय कळायला पाहिजे? जे फोर्स सेंटर कडे जातं ते नेहमी काय प्रोव्हाइड करतंय? सेंट्रिपेटल फोर्स. आणि तुला पाठ झालेले सेंट्रिपेटल फोर्स काय असते? mv²/r असते. मग बेटा T0 sin theta is directed towards the center, so it will provide the centripetal force. ओके, म्हणजे बघा आता तुम्हाला रोल कळाला. T0 cos theta चा रोल काय? To balance the weight of bob, and role of this T0 sin theta is that it is directed towards the center of circle, so it will provide the centripetal force which is necessary for the circular motion of this bob in a horizontal circle. ठीक आहे बेटा. चला आता हे दोन इक्वेशन कळाले. मी याला असं म्हणतो बाळा, हे इक्वेशन 1 आहे आणि हे इक्वेशन 2 आहे. आता आपल्याला काय काढायची? याची लिनियर स्पीड काढायची. आठवतो हॉरिझॉन्टल कर्ड रोड, तिथं काय केलं होतं आपण? या इक्वेशनला डिवाइड केलं होतं. आपल्याला तिथे इक्वेशन मिळालं v √rg tan θ. तसंच इक्वेशन इथं आणायचा प्रयत्न करायला, म्हणून मी असं लिहितो. इथं काय लिहिलं बघ, नाव इक्वेशन 2 डिवाइडेड बाय इक्वेशन 1. म्हणजे काय म्हणायला लागलो मी? इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 ला डिवाइड करायचं. कसं येईल बघ, याची LHS आहे T0 sin θ, फर्स्ट ची LHS आहे T0 cos θ. चला याची RHS आहे 2 ची काय? mv²/r आणि याची RHS होती m ची. चला हे mm मरगया लक्षात घ्यायचा. गेला तो कॅन्सल झाला, m ला m ला कॅन्सल केलं, T0 कॅन्सल झाला. sin θ cos θ tan θ इज इक्वल टू v²/rg. याच्यावरून मला लिहिता येईल v² इज इक्वल टू हे rg इकडे येते tan θ. आणि फायनली बघा लिनियर स्पीड आपल्याला असेल v इज इक्वल टू √rg tan θ. हे सगळं बाळा तू स्टडी केलेलं आहेस. कुठं स्टडी केलेलं आहेस? हॉरिझॉन्टल कर्ड रोड मध्ये सेम कॉपी केलेलं आहे. काहीही भाग इथं नवीन आलेला नाही. ठीक आहे. तर हे झाली लिनियर स्पीड ऑफ दिस बॉब. कुणासारखी आली बाळा? हॉरिझॉन्टल बँक्ड कर्ड रोड वरती जी व्हेइकलची स्पीड होती तीच इथं बॉबची आली. म्हणून जे बँक्ड कर्ड रोडला फॉर्म्युला होता तोच बाळा तुला इथं अप्लाय करायचा आहे. ठीक आहे. चला v चा प्रश्न मिळाला तुला. आता तुला काय काढायचंय? टू फाइंड ओमेगा. ओमेगा म्हणजे काय? या बॉबची अँगुलर स्पीड काढायची तुला. आता टू फाइंड ओमेगा. हा जर ओमेगा तुला फाइंड आउट करायचा असेल तर तू काय करशील? लक्षात घ्या, हा ओमेगा काढण्यासाठी काय करणार? इथं जो v म्हणजे काय असते? r ओमेगा. म्हणजे मला तुला असं लिहिता येईल ओमेगा इज इक्वल टू v/r. मग मी इथं v ची व्हॅल्यू पुट करतो. काय v ची व्हॅल्यू? दिस rg tan θ डिवाइडेड बाय r. असं आलं. चल मी आता ह्या r ला रूट मध्ये नेतो. रूट मध्ये नेलं तर काय होईल? r चा स्क्वेअर होईल आणि शिल्लक काय राहील? तर असं शिल्लक राहील बरी g tan θ डिवाइडेड बाय r असं राहील. ठीक आहे. एक खाली r कसा शिल्लक राहिला? रूट मध्ये गेला. हे ऍक्च्युअली असं होईल, मी स्टेप लिहितोच ती खरी खरी. असं लिहिता येईल, याला असं लिहितो rg tan θ डिवाइडेड बाय हा r रूट मध्ये गेला तर स्क्वेअर होईल. r आणि स्क्वेअर कॅन्सल, तर हे असं येईल. फक्त काय यायला लागलं इथं? g tan θ अपॉन r. चल इथपर्यंत लक्षात आलं. आता काय काढायचं आपल्याला? हा ओमेगा काढायचा आहे. ओमेगा काढायला r ची व्हॅल्यू फ्रॉम फिगर. हा r आहे म्हणजेच कोणता r आहे? या थीटाची अपोजिट साइड आहे ही जी r आहे. इट इज द अपोजिट साइड ऑफ थीटा. म्हणजे तुला तिथल्या r ला लिहिता येईल r इज इक्वल टू काय लिहिता येते? l sin θ. चला मी ते r ची व्हॅल्यू पुट करतो. मग इथं ओमेगा काढायला तर आपण हे बघ, हे ओमेगा इज इक्वल टू काय काय येईल? अंडर रूट हे g ऍज इट इज r ला लिहितो मी l sin θ आणि तिथल्या tan θ ला लिहितो l sin θ अपॉन cos θ. ओके, sin θ अपॉन cos θ कुणाला लिहिलंय? tan ला. म्हणून मी आता तिथं r ची व्हॅल्यू पुट केली. ओमेगा इज इक्वल टू काय काय शिल्लक राहिलं? sin गेट कॅन्सल, g अपॉन l cos θ. सो इट इज एक्सप्रेशन फॉर द अँगुलर स्पीड. या बॉबची अँगुलर स्पीड झाली. आता अँगुलर स्पीड झाली की काय काढायचंय? टाइम पिरियड. म्हणजे हे टू फाइंड t टाइम पिरियड एक काढायचा आहे आणि आणखीन आपल्याला ह्याच्यामध्ये काय काढायचंय? टू फाइंड टाइम पिरियड t आणि टू फाइंड त्याची फ्रिक्वेन्सी n काढायची आपल्याला. हे दोन काढायचे. आता टाइम पिरियड कसा काढता येतो बघा, तुला पार्ट आहे t इज इक्वल टू 2π बाय ओमेगा. मग बघ हे 2π ऍज इट इज. ओमेगा कसा मिळालाय तुला? अंडर रूट g अपॉन काय
L cos theta म्हणजे 6 असेल 2 पाय अंडर रूट दिस L cos theta अपॉन G हा झाला टाइम पिरियड. टाइम पिरियडचं एक्सप्रेशन काढून टाकलं. शेवट काय काढायचं आता आपल्याला फ्रिक्वेन्सी काढायची. फ्रिक्वेन्सी काय असते बघा रेसिप्रोकल ऑफ द टाइम पिरियड. मग फ्रिक्वेन्सी तर कशी येऊन जाईल बघ ह्या टाइम पिरियडचा रेसिप्रोकल म्हणजे 2 पाय चे 1/2 पाय आणि हे रूट अपोजिट होईल बघा. मी इथं खाली लिहितो थोडस n इज इक्वल टू हे 2 पाय चे 1/2 पाय आणि अंडर रूट L cos theta अपॉन G चे G अपॉन L cos theta आणि हे जे एक्सप्रेशन आलं हे झालं एक्सप्रेशन फॉर द फ्रिक्वेन्सी. मग बघ बेटा तुला काय काय लक्षात ठेवायचंय. लिनियर स्पीड v काढायची, अँगुलर स्पीड ही ओमेगा काढायची जी इथं काढली आपण. पुन्हा तुला टाइम पिरियड काढायचा आहे, नंतर फ्रिक्वेन्सी काढायची. ठीक आहे. मग एवढ्या टर्म्स काढल्याच्या नंतर आपल्याला आणखीन एक टर्म ह्याच्यात काढायला लावू शकते ते म्हणजे कोण T0. T0 म्हणजे कोण आहे टेन्शन इन द स्ट्रिंग. मग T0 काढणं कसा सोपा आहे बघ. आता ह्या पहिल्या दोन इक्वेशनचा मी यूज करायला लागलो T0 काढायला. कसा यूज करतो बघा. हे इक्वेशन काय होतं माझं T0 sin theta is equal to mv square upon r. हे सेकंड इक्वेशन होतं. चल मी पहिल्या इक्वेशन वरून असं लिहू शकतो बघा T0 cos theta is equal to mg. याच्यावरून मला टेन्शन असं मिळालं हे mg upon cos theta. चला हे एक एक्सप्रेशन झालं टेन्शनचं, टेन्शन इन द स्ट्रिंगचं. चला हे टेन्शन झाल्याच्या नंतर काय cos theta ला आपण कसं एक्सप्रेस करू शकतो ते बघ. cos theta म्हणजे h upon l असं लिहिता येईल. म्हणजेच मला असं लिहिता येतं हे mg cos theta मीन्स काय h upon l. म्हणजेच मला याला असं लिहिता येईल mg हे l upon h. आणखीन हे एक एक्सप्रेशन झालं बघा. परत l upon h बघा h ऍक्सियल हाईट आपल्याला माहित नसणार आहे पण ह्या h ला इथून काढणं गरजेचं आहे. मग l upon h ला आपल्याला कसं लिहिता येऊ शकतं बघा. l ला काय लिहिता येईल किंवा h ला काय लिहिता येईल अंडर रूट l स्क्वेअर प्लस r स्क्वेअर असं लिहिता येईल. मग आपल्याला त्याच्यावरून l upon h काय येते ते बघायचंय. तर मी आता काय काय करतोय बघा l इज इक्वल टू असं लिहितो मी हे l upon h ची व्हॅल्यू काढायची. l ला मी असं लिहितो अंडर रूट h l कसा लिहिता येईल h स्क्वेअर प्लस r स्क्वेअर डिवाइडेड बाय h अपॉन l अपॉन h ऍज इट इज. चला याला जर मी रूट मध्ये नेलं तर ते असं होईल h स्क्वेअर प्लस r स्क्वेअर अपॉन h स्क्वेअर असा भाग झाला. चला h स्क्वेअर सेपरेट जर केला l अपॉन h इज इक्वल टू काय काय आलं हे ओके अंडर रूट h स्क्वेअर कॅन्सल म्हणजे 1 प्लस r स्क्वेअर अपॉन h स्क्वेअर. म्हणजे याला मी असं लिहू शकतोय अंडर रूट 1 प्लस दिस r बाय h ब्रॅकेट स्क्वेअर. मग हे जे l बाय h आहे ते जर मी इथं पुट केलं तर फायनल एक्सप्रेशन मला असं मिळेल T0 इज इक्वल टू mg अंडर रूट काय h अपॉन l च्या ठिकाणी याच्या ठिकाणी पुट केलं तर काय येणार आहे 1 प्लस r अपॉन h आणि याचा स्क्वेअर. सो दिस इक्वेशन गिव्स द टेन्शन इन द स्ट्रिंग. मग टेन्शनचे बघा आता तुला प्रॉब्लेम मध्ये जो डाटा गिवन असेल बघा त्याच्यानुसार हे यूज कर किंवा हे यूज कर. तुला ज्यावेळेस मास दिला असेल बॉबचं, रेडियस दिली असेल सर्कलची, ऍक्सियल हाईट दिली तर याला वापरून टाकायचं. तुला जर काय लेंथ ऑफ स्ट्रिंग, हाईट आणि मास दिलं याला यूज कर. आणि ज्यावेळेस तुला थीटा दिलेला असेल त्यावेळेस mg अपॉन cos थीटा मास आणि थीटा दिला की आपल्याला टेन्शन असं काढता येऊ शकतं तिथं. ठीक आहे बघा. तर लक्षात ठेव कोनिकल पेंडुलम मध्ये काय काय काढायचंय. लिनियर स्पीड v कशी मिळाली ती rg tan थीटा. ओमेगा ते बघ इथंच लिहिलेला हा टाइम पिरियड आणि ही काय फ्रिक्वेन्सी. तर अशा प्रकारे कोनिकल पेंडुलम मध्ये काय काय काढू लावू शकतात. लिनियर स्पीड v, अँगुलर स्पीड ओमेगा, टाइम पिरियड t, फ्रिक्वेन्सी n आणि टेन्शन इन द स्ट्रिंग म्हणजे कोण T0. एवढ्या टर्म्स बेटा तुला काढायच्या. आलं लक्षात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोनिकल पेंडुलमला डिटेल बघितलं बाळा. हे सोडून तुला याच्यावरती जास्त काही विचारता येणार नाही म्हणून हे सर्व फॉर्म्युले तुला काढता आले पाहिजेत, स्पॉटला तयार करता आले पाहिजेत. लक्षात असू द्यायचं. तर असा हा आजचा आर्टिकल होता आपलं कोनिकल पेंडुलम. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावरचे प्रॉब्लेम्स बघू कारण कोनिकल पेंडुलमवर खूप प्रॉब्लेम तयार होतात ते आपण नेक्स्ट पिरियड मध्ये पाहू. ठीक आहे.